बातमी आहे गुंड निलेश घायवळ संदर्भातली। गुंड निलेश घायवळ प्रकरणात आता ईडीची एंट्री होणार आहे असं कळतं आहे। पुणे पोलीस लवकरच ईडीला पत्र पाठवणार असल्याची माहिती सूत्रांकडून येतेय। जमीन व्यवहाराची ईडी मार्फत आता चौकशी होणार असल्याची माहिती सूत्रांकडून येतेय। घायवळनं 3 वर्षात 58 एकर जमीन जमवलेली होती आणि गुंड निलेश घायवळ हा भूमाफिया सुद्धा असल्याचं स्पष्ट झालेलं आहे। त्यामुळे आता या प्रकरणामध्ये ईडीची एंट्री होणार आहे असं कळतं आहे। गुंड निलेश घायवळ प्रकरणात ईडीची एंट्री झाली तर पुढे या संदर्भातल्या चौकशा होणार आहेत। पुणे पोलीस लवकरच ईडीला या संदर्भातलं पत्र पाठवणार आहे। जर ईडीकडे ही चौकशी केली तर अनेक महत्त्वाचे आणि मोठे खुलासे होऊ शकतात। जमीन व्यवहाराची ईडी मार्फत आता चौकशी होणार असल्याचं कळतंय। घायवळनं 3 वर्षांमध्ये जवळपास 58 एकर इतकी जमीन घेतलेली होती आणि गुंड निलेश घायवळ भूमाफिया असल्याचं आता यामधून स्पष्ट होतं आहे।